हरे कृष्ण. आज ही आम्ही एक स्पेशल सेशन होस्ट करण्यासाठी ह्या सेशन अंतू मेनली आम्ही इतले दिवस शिकेले भगवद्गीता ॲज इट इज सुबोधिनी आधारित भगवद्गीता ॲज इट इज कशी आम्ही आमगेले प्रति दिन ॲक्टिव्हिटीज अंतू अप्लाय करेते रियलाइज करेते म्हणून आम्ही पळत असती. कशी आम्ही मटेरियल आम्ही एक ज्ञान भौतिक ज्ञान घेवच समय अंतू कशी आमगेले विंगविंगड स्टेजेस असतात तशी आध्यात्मिक ज्ञान समेत आम्ही रियलाइज करूक तीन स्टेजेस असतात ती मेनली. फर्स्ट स्टेज श्रवणम म्हळ्यार श्रद्धेंत ऐकूचे. तुम्ही सकट जण इतले दिवस आम्ही भगवद्गीते सेशन होस्ट करताना श्रद्धेंत ऐकला. तुम्ही सगळ्याक आमगेले मस्त धन्यवाद. सेकंड स्टेज फर्स्ट स्टेज श्रवणम, सेकंड स्टेज मननम. आम्ही कसं ऐकला ताजे बघी योचन करचे, विंगडल टू डिस्कस करचे, मागीर मेनली अर्थ करून घेवचे. थर्ड स्टेज निधिध्यासनम. तांतू आम्ही मेनली कसं आम्ही शिकला ते रियलाइज करचे आणि प्रॅक्टिकली कशी अप्लाय करचे, आमगेले दैनंदिन ऍक्टिव्हिटीज कशी अप्लाय करचे म्हणून पडचे. आईचे आमगेले सेशन अंतू तिन्ही स्पीकर्स आसात. तिन्ही स्पीकर समेत आमकां कशी आम्ही शिकिल्ले भगवद्गीते ॲज इट इज प्रभुपादाले कशी आम्ही प्रतिदिन ऍक्टिव्हिटीज अंतू आमगेले दिनचर्या अंतू कशी आम्ही अळवडच वयतो म्हणून सांगून दिता आसात. आईचे फर्स्ट स्पीकर इज ग्रेस रत्नभूषण गोविंद प्रभुजी. हरे कृष्णा प्रभुजी, प्रणाम. आम्ही स्पीकर आम्ही स्पीकर प्रभुजीला परिचय पडूया. प्रभुजी 2017 अंतू इस्कॉन जॉईन केलेलं आणि 2019 अंतू हिज होलीनेस जयप्रकाश स्वामी महाराज तो इनिशिएशन घेतला. प्रभुजी हिज ग्रेस परमेश्वर गौर प्रभुजी तांकां असिस्ट करतासाठी भागवत मध्ये सेवंतू आणि विलेज प्रीचिंग समेत प्रभुजी मस्त ऍक्टिव्ह आसात. कुकिंग गार्लँड करचे सेवे तांचे समेत देवस्थानांत मस्त ऍक्टिव्ह आसात. आम्ही प्रभुजी हरे कृष्ण महामंत्र सांगून प्रभुजी इन्वाइट करूया. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा प्रभुजी, ओवर टू यू. हरे कृष्णा बत्ता माता जी, बहुत बहुत धन्यवाद. तो मुरलीधर चरण प्रभु संगील तुम्ही सगळे हिज होलीनेस भक्ती बृहत भागवत स्वामी महाराज लेक्चर ऐकूक लागला तसं शॉर्ट कर का म्हणून आमच्याकडे समय का ना 5 मिनिट मॅक्सिमम. सगळ्यांगे धन्यवाद. हरे कृष्णा. तो श्रीमद भागवतांतू एक सुंदर श्लोक असत. तुम्ही सगळ्यांनी आता सुबोधिनी जैसे गीता सुबोधिनी क्लास तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलं असं तुमका सगळ्यांगे ऑलमोस्ट इतकी भगवद्गीता म्हणून एक रफ आयडिया तुमका मिळलेलं असयात. तर श्रीमद भागवतांतू 1511 चाहे एक सुंदर श्लोक था. श्रीमद् भागवतम 1511 तद्वाग विसर्गो जनता का विप्लवो यस्मिन् प्रतिश्लोकम अपद्यवत्यपि नामान्यनन्तस्य यशो अंकितानि यत् शृण्वन्ति गायन्ति गृह्णन्ति साधवः. Translation by Srila Prabhupada ki jai. On the other hand, that literature which is full of description of the transcendental glories of the name, fame, forms, pastime, etc. of the unlimited supreme Lord is a different creation, full of transcendental words directed towards bringing about a revolution in the empire life of this world's directed civilization. Such transcendental literatures, even though imperfectly composed, are heard, sung and accepted by purified men who are thoroughly honest. तवळी भगवद्गीता नाल्यार श्रीमद भागवत म्हणून सांगल्यारी आम्ही जिकल्यारी नारद महर्षी नाल्यार वेदव्यास तांणी सगळ्यांनी शुकदेव गोस्वामी तांणी सगळ्यांनी रेकमेंड केलेलं आसा. तवळी ताजे विषय म्हणून सांगल्यारी उतील महत्वपूर्ण जे आमी शिरलता तर तुम्ही सगळ्यांनी ऐकिले. तवळी जेका साक्षी प्रभून सगळे सांगूचे एक एक्झाम्पल आसा. तो आम्ही स्विमिंग शिकू ज्या वताय स्विमिंग शिकू जाय ना आम्ही बुक सगळं वाचिलो त्याचे प्रॅक्टिकल आम्ही कशी करचे सगळं म्हणून वाचिले. तसे ते वाचिल अध्ययन करताना आम्ही स्विमिंग ते प्रॅक्टिस केल्या मात्रांत ते स्विमिंग करू असतलं. तर आम्ही आता तळी तू नाल्यारी काही वच्ची रबून ते बुक वाचिल म्हणून काही ना तर उदका पूर्ण तर कशी ते प्रॅक्टिस करता म्हणून एक इम्पॉर्टन्स. तर आता तुमकां सगळ्यांक एक रफ एक आयडिया मेळलेली असतली. तवळी हांव एक सनायक एक क्वेश्चन निमगत आता तुमगेल मुखारी देव प्रत्यक्ष पेट जालो तर तुम्ही ती करतली कोणे एक दोग जण सांगताय.
शरी काय ना तवळी आमक देव मुखार प्रत्यक्ष हरे पेटजले कृष्ण या ओके हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण प्रभुजी देव प्रत्यक्ष जला मिगेल मटा निम्बुचे मिगेल ये जल मित्तेस चांगली तिरमरण दी मग निम्बुचे आणि केन्ना कृष्ण हरे कृष्ण म्हणतोय मग मरण दी म्हणून तशीच शिवाय आम्ही कसं सगळ्यात निंबूच ना एव्हरीथिंग इज फुलफिल्ड इन माय लाईफ चेडून हरे पुढे चांग त्याची सकाळच्या हांव देवाला ह्या मात एकूय सांगची नाही बदल सांगची इन द हार्ट ऑफ हार्ट्स आय एम टेलिंग हार्टली हांव देवाला निंबूचे म्हाका हात पाय घट्टेसून कोणाले हाता पोणातले मेगेले मटाक हांव सुदारसूचे जावन तशें आसून म्हाका एक मुडले वयर हात पाय घट्टे आसतना मागीर कसं मेमरी नासलेले हात पाय हें जावन तशें पुरा जावचें तसं नरकात तसले जीवनान वैरी जीवनान तूं नाका म्हणून हांव देवाला म्हाका तितले रात्री दोका सकाळ उठायचं उठायचं नाही तसं एक मरण दिवन हांव देवाला मागचेत हरे कृष्णाची सांगता मुर्खा हरे म्हणतो हरे कृष्ण माताजी थैंक यू बहुत बहुत धन्यवाद थैंक यू माताजी तवळी ದೇವತ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪೆಟ್ಟ ಜಲ್ಲ ತೆರಿ ಮಸ್ಲಾರಿ ಇತ್ತಿ ಕೋರ್ಕಾ ಮಳೆ ನಮ್ಕ ಅದಿಮ ಕೋಳ್ಕ ದರ ಮಾತ್ರ ನಮ್ಕ ದೇವ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪೆಟ್ಟ ಜಲ್ಲಾರಿ तेंगलारी कोरू वस्तले तवळे सगळ भगवद्गीता डिटेल जान सांगून दिलेलं सर ते भगवद्गीता तंतूची सगळे प्रभुपादाने सुंदर जान आमकां दिलेलं सर तथा गीता सुभोषणी गौरांग दर्शन प्रभून तेजे सिंप्लिफाईड जावन ते एके श्लोकाचे सगळं इतरे डिटेल जान आमकां दिलेलं सर तवळे ते श्लोकांत कृष्ण सांगत ते लास्ट तेंत एक एक स्टेप कर्मयोग ध्यान योग ज्ञान योग सगळं तंतु टॉप मोस्ट भक्ती योग तंतु संगत सर ലാസ്റ്റ് അമ്മീത്തിക്ക് കോർക്കാൻ സഗാന്തുയി ഏറ്റവും പ്രധാനത സേവ കൃഷ്ണാലിത്തി സേവ ಕೆಲ್ಲಾರು ಮಾತ್ರ ಅಂತ ನಮ್ಕ ತಂತು ಟಾಪ್ ಮೋಸ್ಟ್ जिवेर स्वरूप होय कृष्णेर नित्य दास तळमी कोणालकी दास म्हणून ते आमका कळ्यार मात्र ಅಂತ श्री प्रभुपादान हांगचे एक शॉर्ट स्टोरी आसा त्या सांगून हांव कन्क्लूड करता तळे एक व्यक्ती आसा त्या व्यक्तीला आशा तशिली एक ओड व्यक्तीली सेवा कोरकाम तशें तो एक ग्रामांतलो व्हडलो एक अज्जेले अंडर आरी सेवा करूंक प्रयत्न करता येदे दीस वचना फुडें ताका मनान जाता तो तहसीलदारा वचना फुडें यो तगेली मत्ता बाब घेता ताका मनान जालें अज्जा आपशिके ओडता तहसीलदार मग तशी तो तहसीलदारा सेवा करता तहसीलदारू येदे ज्या दीस वचना फुडें डिस्ट्रिक्ट कलेक्टराक मत्ता बाब घेता ताका मनान जालें यो अज्जा आपशिके ओडता डिस्ट्रिक्ट कलेक्टर मग तशी वचून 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 लास्ट चीफ मिनिस्टर तशी लास्ट एक दिवस तुमच्यानी चीफ मिनिस्टर प्राईम मिनिस्टर आले मत्ता बाब घेता ताका मनान जालें अज्जा आपशिके ओडता प्राईम मिनिस्टर मग तशी तो प्राईम मिनिस्टर आले अंडर आरी सेवा करता लास्ट एक दिवस तगेल घरकडे प्राईम मिनिस्टर घरकडे एक साधू येता तगेलोच गुरु तुमच्यानी गुरुक साष्टांग नमस्कार करून सर्व सेवा करता ताका मनान जालें ह्यो साधू तो ओडू मग तशी साधू सेवा करता तशें एक दिवस साधू देवळां वता देवळां वचना फुडें थंगा सेवा करता घांट आनी सगळं वाजयता सगळं करता तशी तो गुरु घेता तशी तो गुरु दाखोवन दिता कोणाकी टॉपम तर ताका लास्ट मनान जाता कृष्णूच टॉपम तवळ आमी ते बुकांतून ते ज्ञान मेळ्ळो आमी ते ज्ञान आमगेल्या जिवितांत प्रॅक्टीस केल्यार मात्र ते आमगेलें ते परफेक्शन नाल्यार अल्टिमेट गोल प्राप्त करूं वस्तले ते यथा तरोर्मूल निषेचलेन तृप्यन्ति भुजोपशाखाः तो आमी कशी की ते अक्का सेवा केल्यारी करेक्ट जावन आमगेल्या जिविता मार्ग मेळटा म्हण कृष्णूच सांगून दिता अर्जुनाक युद्धा रणांगणांत सांगून दिन तगेली युद्धांतून मगलान वच म्हणून सांगता मुखारी तुगेल तो स्वधर्म युद्ध क्षत्रियाल धर्म तर युद्ध कोरका ते युद्ध कोरून तू मुखारी वच म्हण तुगेले मामन स्मर युद्धाच तशी लास्ट भगवद्गीता 18.73 अर्जुन सांगत आसा नष्टमोहो स्मृतिर्लब्ध्वा त्वत्प्रसादान् मया च्युता स्थितोऽस्मि गतसन्देह करिष्ये वचनं तव ते आमकां ते ज्ञान पूर्ण ज्ञान मेळका तरी मसल्यारी शिशील ग्रंथ आमी वाचूका तेंची सगळे प्रभुपाद नाल्या तांगेले भक्तांनी इतले सरळ ज्ञान आमकां दिलेलें आसा ते आमी ते वाचून नाल्यार आमी ते मनांकून आमगेल्या जिवितांत प्रॅक्टीस करूं आशिल्ले एक सना एक काल वेप आमी मुखार दवरताय तरी मसल्यारी गुरुले कृष्णाला अनुग्रह आसतलो हरे कृष्णा थँक्यू हरे कृष्ण प्रभुजी मस्त धन्यवाद इतले सिंपल तरीके सरळ तरीके संक्षिप्त रूपारी आणि कशी आमगेले ज्ञान थिअरी मात्र नाही दवरचे प्रॅक्टिकल समेत आम्ही कशी अळवडसवेतो म्हणून तुम्ही सांगून दिलेलं थँक्यू सो मच
हरे कृष्ण. आम्ही एकपटी All glories to Srila Prabhupada की जय. जय. प्रभुजी के एकपटी हरे कृष्ण महामंत्र संगम धन्यवाद अर्पण करूया. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आजचे स्पेशल सेशन अटेंड केलेला तुम्ही सर्व भक्तांक मस्त धन्यवाद. ह्या सेशन समेत मस्त इम्पॉर्टंट कसला म्हळ्यार कशी प्रभूजी सांगतशिल्ले तशी आम्ही आमकां थियरी ज्ञान आसून मुखारी समुद्र आसून आमकां तो स्विम करू येना जाल्यार एट द एंड ऑफ द डे आम्ही हंगाची भूमी वैरीची वर मारता ती तशी आमकां ते नेक्स्ट स्पीकर हर ग्रेस गीत प्रीती दासी माताजी आमकां कशी ह्या भगवद्गीते कशी आम्ही दिन ऍक्टिव्हिटीज तो कशी आम्ही अप्लाय करत म्हणून संक्षिप्त रूपारी माताजी समेत आमकां आता ज्ञान चक्षु दिवपासाठी आम्ही माताजी समेत परिचय पडवया. माताजी इस्कॉना कनेक्ट जालेले 2003 सप्टेंबरांतू. माताजी 2012 ಅಂತೂ ಹಿಸ್ ಹೋಲಿನೆಸ್ ರಾಧಾನಾಥ್ ಸ್ವಾಮಿ ಮಹಾರಾಜ ತಂಗಲ್ ತಗೊಂಡು ಬಹುಲಾಷ್ಟಮಿ ದಿವಸ ಇನಿಷಿಯೇಷನ್ घेतला. प्रोफेशनली माताजी सॉफ्टवेअर इंजिनियर सॉफ्टवेअर एंटरप्राइज अंतू अजाईल ट्रान्सफॉर्मेशन कोच जाऊन काम करत असती आणि श्री श्री राधा गोपीनाथ मंदिरांतू कनेक्टेड असती आणि मस्त सेवा दित असती ह्या मंदिरांतू क्लास ट्रान्सलेशन करचे डीटी किचन सेवा भक्तिशास्त्री भक्ती वैभव मुखांतर डिवोटी सकस मस्त स्क्रिप्चरल अंडरस्टँडिंग दिवचे ह्या पुरा सेवांतून माताजी मस्त व्यस्त असती. माताजी कमी हरे कृष्ण महामंत्र संग स्वागत करूया. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण माताजी प्रणाम. हरे कृष्णा. ऐकू येता? कॅन यू हिअर मी? येस माताजी. अच्छा ओके. तर आम्ही हांगा पहिली आमगेल्या आम्ही पहिली गुरु सुरवेक आम्ही सगळ्या गुरुजनांक आमगेल्या याद करया आणि तांकां नमन करया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. हांगा आतां आमी भगवद्गीतेत अशें कृष्ण आमकां कळ्ळें की भगवद्गीतेत कृष्ण हो आमगेलो वेलविशर सुहृद आमगेलो फ्रेंड आसा. आणि सुरवेक अर्जुनाक म्हणटालो की हांव कशें म्हगेल्या आप्तजनांलो वध कसो करूं, तांकां कसो मारूं, हांव मगलोच वध हांव म्हाकाच सरयता, मगलीच आत्महत्या करता. इतलो अर्जुन निराश जालो आणि थंयच्यान कृष्णान त्या नैराश्यांतल्यान त्या अर्जुनाक भायर काडले आनी ताका सांगले की तूं तुगेलें कर्तव्य करच्याकच जाय आणि तें तुगेलें कर्तव्य आसा. कारण आम्ही हे शरीर नात, आम्ही आत्मा आसात आणि शरीर हे केन्ना तरी आज नाल्यार फाल्यां शरीर तुगेले भीष्म आसा तुगेलो पितामह किंवा तुगेले गुरु ते आता वयोवृद्ध आसात. ते आज मेलना तर फाल्यां आणि काही दिवसांत ते मरतले. पण तुगेलें कर्तव्य करचें जाय. आज जर तूं या युद्धभूमीतल्यान पळून गेला तर तुगेलें नाव तू खराब करतलो तुगेलें. पण जर तू युद्ध खेळलो तर तुका स्वर्ग जर युद्धभूमीर तू जर पडलो किंवा तुगेलो जर वध जालो तुका स्वर्ग मेळटलो. तर कृष्ण हो एक वेलविशर फ्रेंड जावन ताका सांगतेर आसा की तू तर आमकां अशें लक्षात घेवका की कृष्ण हो आमगेलो वेलविशर फ्रेंड आसा की आमकां बी बऱ्याचदा लायफात खूप नैराश्य आमकां होपलेसनेस अशी येता की आता फुडलो मार्ग दिसना, सगळे दरवाजे सगळे मार्ग बंद झाले असे दिसतात आणि दिसता की आता कसे करचे सगळे. पण त्या कंडिशनात सुद्धा की आम्ही कृष्णाक नेहमी याद करून की कृष्ण आमगेलो फ्रेंड आसा, कृष्ण आमगेलो सुप्रीम पिता आसा, पितामह आसा हे याद दवन ना आम्ही कृष्णाक याद दवन आम्ही आमगेले मार्गार मुखार चलतेर रावचे जाय की कृष्ण आमकां नक्कीच मदत करतलो. म्हणून आमकां एक विश्वास उरचा जाय. एक विश्वास कृष्णान जसो अर्जुनाक जगचो दृष्टिकोन दिलो, कृष्णान जसो मार्ग दाखयलो तसो कृष्ण आमकांही मार्ग दाखयतलो. पुढे आमकां अशें कळटा की कृष्ण होच पूर्ण पुरुषोत्तम भगवान आसा आणि ताजेहून होड कोणी ना आणि ताजे इतलेही कोणी ना. कृष्ण हो असम ऊर्ध्व आसा आणि एक जो जीव आसा तो वेगवेगळे श्रद्धा उरता. काही जण
कोणी हिंदू, कोणी मुस्लिम, कोणी ख्रिश्चन असे वेगवेगळे श्रद्धा उरतात. पण तांकां धर्म माझो एक सनातन धर्म असा की तो असा की कृष्णाली सेवा करची. एक सेवक हो धर्म असा. जर आम्ही देवाली सेवा केली ना तर आम्ही एक मायेली सेवा करतली. आम्ही कोणा कुत्र्याला सेवा करतली आणि कोणाला सेवा करतली. तर सेवा करचो हो प्रत्येक जीवाला हो धर्मच असा. आणि जसे आम्ही हो जीव हो मुक्त ना, आम्ही मुक्त नात. आम्ही तीन जे गुण असतात सत्व, रज आणि तम, या तिन्ही गुणांना आम्ही बांधून आम्ही वेगवेगळी कर्म जशी करतात तशी आम्ही विंगड विंगड शरीर धारण करते असतात. तर आमकां जोपर्यंत कळचे ना की आता कृष्ण हो सुप्रीम फादर, आमकां सुप्रीम फादर असा आणि तागाली सेवा करच्या जाय, हे कळल्यानंतर आम्ही कृष्णाला धामात वैकुंठात वचू शकतली. तर वैकुंठ धाम हे अत्यंत एक आनंदाचे स्थान असा. त्या ठिकाणी न तत् भासे ते सूर्यो न शशांको न पावका. जर कृष्णाले वैकुंठ असा थंय थंय सूर्य उरता, थंय इलेक्ट्रिसिटीचे लाईट लावची, बल्ब लावची काही गरज उरना. थंय नेहमी उजेड उरता. अशा सुंदर ठिकाण असा आणि त्या ठिकाणी आमकां वचचे असा. तर कृष्ण असे सांगता की तुम्ही हे शरीर नत्वे वाहम जातू नासम नत्वाम नेमे जनाधिपा. मी कृष्ण भगवद्गीतेत सांगता की असं खंयचोय वेळ नाशिल्लो की अर्जुना तू नाशिल्लो आणि हांव नाशिल्लो. आम्ही सगळी आम्ही सगळी चिरंतन नेहमी आशिल्ली. पहिली तू एक आत्मा हो पहिलीपासून आशिल्लो आणि हांव म्हण एक परमात्मा पहिलीपासून आशिल्लो. आणि त्याने सांगलं की सुखे म्हण तुम्ही एक शरीर नात, तुम्ही आत्मा आसात आणि सुखे दुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयो. आम्ही हे शरीर नात म्हण शरीरात जे दुःख आणि सुख दुःख येता ते जरी आम्ही त्याच्यावर तातूंत जास्ती लावून घेऊ नये. कारण जे सुख येतले ते सुखही थोड्या दिवसांनी वतले, जे दुःख येतले दुःखही थोड्या दिवसांनी वतले. म्हण आम्ही सुख आणि दुःखाचो खूप क्लेश सुखान बी सुख आयल की खूप आनंद करणे, दुःख आयल तरी खूप निराश जाऊ नये. तर आम्ही इक्वली समान वागच्या जाय आणि तसेच रावच्या जाय असे कृष्ण भगवद्गीतेत सांगता की हे शरीर ज्याप्रमाणे एखादी व्यक्ती एक जुने कपडे जुने झाले की ते फेकून देऊन नवीन कपडे धारण करता, त्याप्रमाणेच आत्मा ज्यांना एका शरीरातले तागेल कार्य सरले की तो मृत्यू पावून नवीन शरीर धारण करता. आता या ठिकाणी कृष्ण सांगता की अंतकालेच्या मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम. जर तुम्ही मरताना माका याद केले तर तुम्ही मगल्या वैकुंठात मगल्या धामात येतली आणि साक्षात तुम्ही माझे बरोबर गोलोक वृंदावनात रावतली राधाकृष्णा बरोबर आणि माझे बरोबर लीला करतली आणि तुमका परत हांगा हे जे जग असा या जगात येवचे पडचे ना. तर हे जे जग असा हातूंत कृष्ण सांगता की हे दुःखालयम अशाश्वतम असा. हे जे आम्ही आनंद घेवचो प्रयत्न करतात, आम्ही हांगा एन्जॉय करचो प्रयत्न करतात, पण आम्ही 3 गुणांत बांधिल्ली असतात आणि आमकां आधी दैविक आधी भौतिक आध्यात्मिक अशी दुःख ही माया आमकां दितेर आसा. त्यामुळे या जगात आम्ही सुख घेऊ शकनात. आम्ही जन्म मृत्यू जरा व्याधी जरी आम्ही परत जन्म घेतात, परत मरण, परत आम्ही वृद्धावस्थेत होतात आणि आमकां वेगवेगळ्या प्रकारचे रोग जातात. अशा या जगाची ही परिस्थिती असा. पण जर आमकां ज्ञान घेवचे असले या भगवद्गीतेचे तर कृष्ण सांगता तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशांती ते ज्ञानम ज्ञानिनस तत्वदर्शिनः. तर तो सांगता जर तुमका हे ज्ञान घेवचे असले तर तुमका एक गुरु करचा जाय आणि त्या गुरुक तुम्ही सरेंडर म्हणजे शरणागती जाऊन त्या गुरुक तुम्ही नम्रपणे प्रश्न विचारचा जाय आणि त्या गुरुन जे तुमका उत्तर दिता ती तुम्ही समजून घेवच्या. तर गुरु करणे हे खूप महत्वाचे असा. आणि तसेच कृष्ण सांगता की महाजनो येन गतास पंथा. म्हळ्यार जे महाजन असा, जे संत महात्मे असतात जाणी कृष्णाक समजिल्ले असा, अशा संत महात्म्यांक जर तुम्ही शरण गेले आणि ते जशी वागतात तशी तुम्ही वागले तरी तुमका मजेपर्यंत येवचे हे सोपे जातले असे कृष्ण सांगता. परत कृष्ण सगळ्यात ताज्या नंतर
माम ही पार्थ व्यपाश्रित्र येपी पाप योनेहा स्त्रिया वैशा तथा शूद्र तेपी यांती पराम गती. कृष्ण सांगता की तुमगेलो खंयचोय जन्म असू, तुम्ही खंयच्याही जन्मात असू, खंयची तुमगेली जात असू, खंयचोय धर्म असू, किंवा तुम्ही स्त्री असू पुरुष असू, पण जर तुम्ही म्हाका शरण केली तर नक्कीच तुमका परम गती म्हणजे तुम्ही मगेल्या गोलोक वृंदावनापर्यंत तुम्ही पाहू शकतात, असे कृष्ण सांगता. म्हणतो अभ्यास योग युक्तेन चेतसा नान्यगामिना परमं पुरुषम दिव्यम याती पार्थ अनुचितम. तर तो सांगता तुम्ही मजेर मेडिटेट करा. पण कृष्ण सततम कीर्तयन्तो या माम ये जना पर्युपासते तेषाम नित्याभियुक्तानाम योगक्षेमम वहाम्यहम. पण कृष्ण सांगता तुम्ही सतत मगले कीर्तन करा, सतत तुम्ही मगले नाव घ्या. असे केल्यावर तुम्ही मगल्या मजेरच तुम्ही विचार केला की तुम्ही मगल्या धामात येतली. परत कृष्ण पुढे सांगता की यत करोषि यत अश्नाशी यत जुहोसी ददासी यत तपस्यसी कौंतेय तत् कुरु स्वमदर्पणं. मग तुम्ही जे कार्य करतात किंवा जे तुमका प्रत्येक गोष्ट तुम्ही माका अर्पण करा आणि तशी तुम्ही शुद्ध गोष्ट ती माका अर्पण करून ती शुद्ध झाली गोष्ट तुम्ही प्रसाद म्हणून घ्या, तर तुम्ही तुमगले हे तुम्ही पवित्र जाते. म्हणजे पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छती. तर भगवंत म्हणता की आपल्यासाठी भक्ती खूप महत्वाची असा. अर्जुनाक तो सांगता की हे ज्ञान तुकाच हवे की त्या दितेर असा, कारण तू मगल भक्त असा, तू मगल सखा असा, तू मगल फ्रेंड असा, तू मगल भक्त असा. ते कृष्ण हांगा भक्ती मार्गाक खूप महत्व दितेर असा, की तो म्हणता की जो जरी एखादा मनुष्य जरी खूप श्रीमंत असलो किंवा तागेले या भौतिक दृष्टीन खूप व्हडलो पोझिशन असली, पद असले किंवा खूप श्रीमंती असली तरी माझ्यासाठी तो महत्वाचो ना. जोपर्यंत तो मगला भक्त ना आणि जोपर्यंत तागल माझ्याशी प्रेम ना, तोपर्यंत हांव ताका मगले जे सिक्रेट्स असतात ते हांव सांगचो ना. तर कृष्ण पुढे सांगता की जे पाणी असा, जे उदक असा, उदकाची चव, उदकाची टेस्ट बी हाव असा. पण तुम्ही उदक पितना सुद्धा म्हाका याद करा. म्हणजे कृष्ण जे वेगवेगळ्या गोष्टी सांगते असा तो त्याप्रमाणे प्रत्येक कार्य करताना आम्ही कृष्णाक याद करतात. तर सर्व योनीषु कौंतेय मूर्तया संभवन्ति ताशाम ब्रह्म महद्योनी अहम बीज प्रदापिता. तर कृष्ण असे सांगता भगवद्गीतेत की सगळे जे जीव असतात हांगा, जे म्हणजे कोणी असो, किडो असू, मुंगी असू, पशु असू, पक्षी असू आणि कोणी मनुष्य असो, तांगलो आपुणच फादर असा, आवच तांगलो पिता असा. म्हण तुम्ही हे लक्षात दवरा. म्हण तुम्ही म्हण आम्ही हांगा शाकाहारी म्हणतात, आम्ही खंयच्याही जीवाली हत्या करणार खंयच्याही कारणासाठी किंवा खावचेसाठी किंवा खंयच्याही कारणासाठी आम्ही खंयच्याही जीवाली हत्या करणार. प्रत्येक जीवाशी आम्ही प्रेमानच वागतात. शिवाय कृष्ण भगवद्गीतेत पुढे सांगतात की आपण क्षेत्रज्ञ असा. क्षेत्रज्ञ म्हणल्यार प्रत्येक जीवाला हृदयात अर्जुनाक तो सांगता की आपण प्रत्येकाला हृदयात असा. त्यामुळे आम्ही असे आमका लक्षात येता की आम्ही कोणाशी खोटे उलोवन चलना किंवा आम्ही कोणाक हर्ट करून किंवा कोणाक आम्ही दुःख देऊन चलना. कारण प्रत्येक व्यक्तीला हृदयात किंवा प्रत्येक जीवाल्या हृदयात कृष्ण असा. आणि जर आम्ही तांका दुःख दिले तर ते कृष्णाक कळतले आणि कृष्ण नक्कीच आमका ताजी सजा दितलो किंवा आमका पनिश करतलो. म्हणून आम्ही नेहमी असे याद दवरका की कृष्णाक सगळे गोत उरता, कृष्णाक सगळे ज्ञान उरता. पण आम्ही जेन्ना आम्ही कसलीय गोष्ट वागतात तेन्ना हे आम्ही याद दवरका की कृष्ण आसा. तसे आता तिसऱ्या भगवद्गीता जेन्ना कृष्णान सांगली तेन्ना अर्जुनान ऐकली, संजयाने ऐकली आणि ती धृतराष्ट्राने ऐकली संजया कडल्यान. पण अर्जुनासाठी ती आनंदाची आशिल्ली, कारण अर्जुनाक कृष्णान सांगले, संजयान सांगले, डिक्लेअर केलं, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयो भूती ध्रुवा नितिर्मतिर्मम. मी असे सांगले की ज्या ठिकाणी कृष्ण असा आणि त्या ठिकाणी अर्जुन असा, त्या ठिकाणी धर्म असा आणि मग त्या ठिकाणीच विजय असा. पण हे जेव्हा धृतराष्ट्राक कळले, धृतराष्ट्रासाठी ते आनंदाचे नाशिल्ले, कारण तगल जे चोड आशिल्ली तगल ती धर्माच्या आणि ती अधर्माच्या बाजून आशिल्ली. पण भगवद्गीता जे धर्म करता लोकांसाठी अत्यंत आनंद दितली असा.
आणि शेवटी कृष्ण सांगता की मनमना भव मद्भक्तो मध्याजी माम नमस्कृत, त्यांचं सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणम व्रज. तर आमगल शरीराचे धर्म हे बदलतले, कारण आम्ही पहिली तरुण उरतली, मागीर म्हातारी जातली, मेल्यानंतर आम्ही नवीन शरीर धारण करतली, पण आत्मा आमगल जो सच्चिदानंद आत्मा असा, आणि सांगता की जो आनंद असा तो आत्म्या कडल्यान येता, कारण आत्मा हो आनंदमय अभ्यासात असा, तो सच्चित आणि आनंद असा, म्हणजे तो इटर्नल असा, आणि तो ताका केन्ना नाश जायना. आत्म्याक कोणी जाळवू शकनात, आत्म्याक कोणी भिजवू शकनात, पण आनंद हो आत्म्या कडल्यान येता. म्हणजे शरीर असं हे नाशवंत असा, शरीर तरी केन्ना तरी मरचेच असा, म्हणजे शरीर हे दुःख दितलेच तुमका. तर तुम्ही आत्म्याच्या स्तरावर वचा आणि तुम्ही जे तीन जे गुण असतात, रजोगुण, तमोगुण आणि सतोगुण, या तिघांच्या वैर वचून ह्या तिन्ही गुणाच्या वैर वचून तू वागच्या शिक म्हण अर्जुनाक कृष्ण सांगता. तर तसे आम्ही नेहमी लक्षात दवरका की कृष्ण हो आमगेलो वेल विशिंग फादर असा, आणि तो नेहमी आमकां पळयतेर असा. पण कृष्ण नेहमी आमचे बरोबर असा, आणि ताका सगळे गोत उरता हे असे विचार करूनच आम्ही आमगेले आचरण करता. इतलेच. थँक्यू, धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्ण. थँक्यू सो मच माताजी. मस्त धन्यवाद. तुम्ही मस्त डिटेल्ड रितीरी फ्लो अंतू आमकां प्रॅक्टिकल पॉइंट्स आमकां सांगला, कशी कृष्ण आमगेले सुहृद वेल विशर, कशी आमी सुख दुःख समग घेवका, कशी आमी सतत कृष्णाले वचन करका उदक पिताना, सूर्यकिरण पळयतना, आणि कशी आमी आमगेले नेचर ॲज अ नेचर, आमगेले आत्मा नेचर सच्चिदानंद नेचर, कशी आमी भगवान कृष्णाक आमी समर्पण करका, आत्मसमर्पण करका. पण आमकां मस्त प्रॅक्टिकल रितीरी पुरा पॉइंट्स कवर करून सांगला. मस्त धन्यवाद. माताजीक हरे कृष्ण महामंत्र सांगून आम्ही धन्यवाद अर्पण करूया. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आता आमगेले नेक्स्ट स्पीकर हिज ग्रेस विजय गोविंद प्रभुजी. ಹಂತು ಪಾರ್ಟಿಸಿಪೆಂಟ್ಸ್ ಲಿಸ್ಟ್ ಅಂತೂ ಪ್ರಭುಜಿ ನಾವ್ ದಿಸ್ತಾನ. ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಪ್ರಭುಜಿ, तुम्ही विंगड नावांत जॉईन झाला तर प्रभुजी जॉईन जावचे तांकां खंयचे डिवोटीसाक क्वेश्चन असल्यार तुम्ही निंबू येतं माताजी. हरे कृष्णा. हा बॅकग्राऊंड नंतर प्रभूजी लगेच चेक करत असेल, तुम्ही जॉईन जावचे कसं प्रॉब्लेम दिसता स्क्रीनवर. जस्ट 2-3 minutes. कोणी कीर्तन करीत. हरे कृष्ण. हा माताजी, हरे कृष्ण कीर्तन करीत ना. पगारा कृष्ण प्रचारा भूतले, श्रीमद् भक्ति वेदांत
स्वामिनिति नामिनि नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्य तारिणी जय श्री कृष्णा चैतन्या प्रभु नित्यानंदा श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंदा हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम हरे हरे जयो राधा श्याम सुंदर श्री राधे जयो राधा माधव श्री राधे जयो गौरनिताय जयो गौरनिताय जयो गौरनिताय जयो प्रभुपाद
प्रभुपाद जय श्रील प्रभुपाद जय जय गुरुदेव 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 जय श्रील गुरुदेव नित्य गौर हरि बोल हरि बोल हरि बोल नित्य गौर हरि बोल नित्य गौर हरि बोल हरि बोल हरि बोल नित्य गौर हरि बोल हरि नाम संकीर्तन की जय जगद्गुरु श्री प्रभुपाद की जय Hare Krishna. Krishna. Worship. Worshipy Mataji Boshatani join Dista. So Yes, हम ma'am. रविपति दामोदर प्रभुजी हरे कृष्णा धन्यवाद प्रणाम. प्रभुजी आता भगवत गीता फॉलो करका म्हण सांगता त्या मी म्हणा रूढ आमगेल्या जीवनात आळवड सुकावय बट आमका गुरु आणि भक्ताले सांगता कितली इम्पॉर्टंट आसा प्रभुजी आमका आम्ही फॉलो करका जिल्ले आमगेल जीवनात आमका एक गुरु मार्गदर्शन जेवका एक भक्ताला संग जेवका. सो प्लीज तुम्ही सांगता शिवाय. हरे कृष्णा. ऐका ना प्रभुजी. हा 2 मिनिटं सांगता की गुरु आमका कृष्ण आमका दिसना म्हळ्यार आम्ही कारण आमगेल शरीर हे जे आसा की हे भौतिक शरीर आसा मटेरियल बॉडी आमका कृष्णा शरीर आसा ते एक स्पिरिच्युअल बॉडी आसा तर आमका कृष्ण दिसना पण आमका गुरु हो आमका दिसता आणि गुरु हो कृष्णालो आम्ही सकाळी मंगल आरतीत म्हणतात की कृष्ण हो गुरु हो कृष्णालो प्रतिनिधी उरता आणि तो आमका कशे कृष्णाली सेवा करची हो आमका गुरु सांगता म्हण आम्ही आमच्यासाठी गुरु हो Hare Krishna Mataji. Sorry, now you can hear me, hopefully. Hare Krishna. Yes. Mataji, you can hear me, Mataji now? Miguel आवाज येतोस काय? वही I don't know. प्रभुजी अच्छा हरे कृष्णा. Hare Krishna. Hare. Yes, Mataji, you were telling how much is the importance of Guru. येस प्रभुजी गुरु आणि भक्त सांग. Yeah, actually, that is very much important. There is one shloka that 2.7. If anybody remember that shloka, कार्पण्य दोषोपहत yes, tell. स्वाम धर्म सम्मूढ़ चेताः यश्रेयस्या निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्ते हम शादि मां त्वां प्रपन्नम्. एकदम very good, Bharti Mataji. Yeah, Antu, see, Arjunaka, when he got confused and when he was, म्हणतात ना, first chapter and clearly सांगला, तर ताका काय कळना ताका. He is not knowing anything. तर Hantu, this is the learning from Bhagavad Gita that how much a guru is required. तर त्यांना he has म्हणजे अर्जुनानं कृष्णाका तेगेल गुरु मानू आणि he has told that now you instruct me. That it is very, very important. For because the guru is a self-realized soul and he has read all the scriptures and he knows everything. Atta hantu ek smart children, what a smart person will know. Suppose Vidyape Mataji, you want to go to America. So if you want to go to America or anywhere, you will ask person who has already gone to America or who knows the way how to go America or that place. Sir Sachinji, a guru is already knowing who is the God. आणि भगवत गीताचे कसन इम्पॉर्टन्स असं कसं नसं तर if we under the instruction or under the guidance of a guru, if we read the Bhagavad Gita, then we will have the realization. So ताजे खातीर 4th chapter अंतुटी सांगला की how we should approach a guru.
So that is a very, very important. So first we have to have a guru. There are 4 types of guru. Ek kasta patadarshak guru, who brings you to this jivanantu. Then there is a shiksha guru. Then shiksha, who is giving you shiksha and daily or in a week. Then there is a diksha guru, who officially initiates you into Krishna consciousness. And एक असतं चैत्य गुरु, that is देव तुमच्या भितरी. तर हे चारी गुरु, they want to bring you to Krishna consciousness. तर तुमका, it's very, you are all fortunate that you have joined here and you have got the association of guru. आणि तशीची भक्त संघ is very important. भक्त संघामध्ये association of pure devotees, because if we do not have the association of pure devotees, sir, it is very, very difficult to stay in this Kali Yuga, because there is always a chance that you get association with different things and you can get bogged down into this. And तो मस्त असं, पण हे 2 small points सांगता माताजी. तसे there is a श्लोक असं की गुरु कृष्ण कृपेनच आमका हे भक्ती लता बीज मिळता. Hare Krishna Mataji, I hope I could try to answer that. Hari Bol. येस प्रभूजी, मस्त मस्त धन्यवाद रविपुत्र Hare प्रभूजी. Krishna, Hari Bol. I think Prabhuji is not there, and Mataji, actually we can ask any devotees have any feedback. Actually, that was my interest. So I don't know how many devotees are listening. So Varshapai Mataji, you can ask if anybody, not only question, if they want to share, or if there is anything, there is any takeaway, or there is no takeaway. हरे कृष्णा माताजी प्रभूजी. इतलं आयचे सेशन म्हणजे इतले दिवस ऐकलेले सेशन म्हणजे तुमगेल कसं फीडबॅक असल्यारी तुमगेले विनम्र रिक्वेस्ट, प्लीज तुम्ही तुमगेल फीडबॅक ना जला कसं क्वेश्चन असले म्हणजे It should be Kasanasleri, you can ask Mataji, or you can write it down and you can send us, so that we know that there is anywhere we can improve, or is it one-way traffic that only we are speaking? There is nothing you are able to understand, or the little you can understand. हरे कृष्ण So, प्रभूजी. Hare Krishna Mataji, yes. वय आम्ही मस्त वेळ भगवद्गीते क्लास आणि वचून भगवद्गीते अर्थ करून घेतले जाल्यार प्रति वेळ ऐकताना प्रति श्लोका अर्थ एक विंगड रीतीर अर्थ करून घेतले असता. आणि ह्या आमचे घरान ऐकूच म्हणा एक विंगडाचे अनुभव समामान आवडता. आणि लायक जाल्यार कितले वाजिल्यार भगवद्गीते श्लोक अर्थ करून घेतल्यार जिवनांत तू ताजी 1% अळवडिसून घेवच्या समेत इतली कष्ट म्हण दिसता प्रभूजी. लायक तितले सुलभ ना. प्रत्येक श्लोकान तो ऐकताना वाजिताना खुशी दिसता, जाल्यार आमगे लायफान ते इम्प्लिमेंट करचे मस्त कष्ट असत. तशी देख पडता. म्हणल्यार सन्न विषय समेत मनान समेत अनेकल्या ಬಗ್ಗೆ एक नेगेटिव्ह थॉट्स येवचे तशी पुरा कशी साध्य असे. आम्ही मेटेरियल ಅಂತ असताना एक ना एक ರೀತಿರ आमका कसने ना कसने आम्ही तोंडान उलयना जाल्यार मन आपुणी आमका नेगेटिव्ह थॉट्स येत तशीच अनेकल्या ಬಗ್ಗೆ. तशी तांत तकून कशी आम्ही म्हळ्यार मस्त कष्ट अस मस्त म्हळ्यार तशी देख पडता. ಒಪ್ಪೋತಾ ಗುರು ಜವಕ ಡಿವೋಟಿಲ್ ಸಂಗಸ್ಲಾರಿ थोडे थोडे आमगेलंत इंप्रूवमेंट आयला नाक जाल्यार वचनाचे आम्ही प्रयत्न करता सची जाल्यार पुरा सोडू जायना प्रभूजी. रिलेशन्स म्हळ्यार रिलेटिव्स फ्रेंड्स या पुरा सर्कल अशी पासून आमगेल्या जिवनांत असताची मनांत क्लेश या पुरा कंप्लीट अंत ताकून भायर येवच्या कितले कष्ट आस प्रभूजी. लायक सन्यासी जावक ना जाल्यार हे मेटेरियल म्हळ्यार आमगेलो संसार असताना आमी कशी साध्य आसता तशी म्हाका देख पडता. तशी हांव फील केलें. अनेक विषय प्रभूजी एक्चुअली आता 9:30 डायरेक्ट टेलिकास्ट आसा, लाईव्ह टेलिकास्ट आसा इंडिया टाइम 9:30 हिज होलीनेस भक्ती बिहार भागवत स्वामी महाराज आसा लाईव्ह तांगेल प्रवचन आसा. आता आमी 5-10 मिनिट भितर सेशन एंड करता वर्षा माताजी. मागीर आमी लिंक दिवपाक प्रयोजनांत ताका जॉइन जावक म्हणून विनंती करता. हरे कृष्ण. Hare Krishna, yes. Thank you Mataji for your feedback. So we have 5 minutes. कोणाक feedback दिवक आसल्यार they can give. Anybody can tell, or जशी माताजीन सांगला, or anybody wants to put in the group.
लोकेशन है प्रभु जी, you can share your realization or feedback. हरे कृष्णा प्रभू ऐकत ना उलयले वय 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 वय. म्हणजे एक डाऊट आशिल्ले प्रभूजी या या. आता पत्रं पुष्पं फलं तोयम् अंत श्लोकांत ते यो मे भक्त्या प्रयच्छति म्हणून आसा वय वय. ते आता मागीर पूर आमकां मेळटा पत्र पुष्प फल तोय यू कॅन गेट फ्रॉम आउटसाइड या या. either from the tree or from the market or from the well, whatever. But yo me bhaktya prayachati. So from where to get the bhakti? How we have to Yes. go ahead? Yes, yes. Prabhuji, that is the Hare Krishna, Prabhuji. You asked a very good question. Actually, it is not that how much quantity you have. तर म्हणतात मस्त जण म्हाका निमगिता ती की प्रभुजी आरती कितले ऑप्युलंट करता. एक आरती असते न्हय, मंगला आरती. तर ऍक्च्युली मंगला आरती कॅन बी डन विथ बिग ऑप्युलन्स. म्हणजे यू कॅन हॅव अ व्हेरी बिग टेम्पल, व्हेरी बिग गडकडे लायक मार्बलाचे वुडन लायक असता, सकट लायक असता. पण फायनली तुम्ही जसे म्हणले की भाव ना जाल्यार कृष्णा विल नॉट कन्सिडर. जशी दुर्योधनानं he tried to, when he went, Duryodhana Arjuna went to Krishna, तर तांचो जो कोण Krishna went with Arjuna. That is a big, it is a small story, but that is story. So that is important. तर ताजे खातीर आमगेले, for I will tell in short actually, आमगेल childhood दाखून we have some samskaras. आमगेल्यांत footprint म्हणजे impressions असता आमगेले. The impressions, good, bad, some or the other impressions are there. Till that impressions are not gone, you will not be fully Krishna consciousness. म्हणजे तुमगेल मन असं की म्हाका करता, but there is some impression from childhood or something which doesn't allow you. So ताजे खातीर very good is what कलिगान सांगला की you have to do is chanting Hare Krishna Mahamantra. तर तांनी all your darpan म्हणतात ना शास्त्रकार म्हणतो, it will all be cleaned and you can reach the stage very quickly. तर हरे कृष्णा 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 हरे हरे, Krishna Hare Hare, हरे हरे, Hare Ram हरे राम Ram Hare. हरे हरे. तर हाका टाइम लागता केने केने. So but we have to try. So once you try this chanting with devotee association, going to dham, तुम्ही म्हणलं न्हय, आणि श्रीमद भागवतम slowly we will start. श्रीमद भागवतान तू there are great personalities, तांगेल example दिला. When you listen to these examples and when you hear this श्रीमद भागवतमाचे, then you will understand and भितर म्हणतात न्हय ते भक्ती लता बीज will sprout. So very nice question, Prabhuji. So I think we'll try. We have paucity of time, but this all nice feedback you have given, both Bharti Pai Mataji and Lokesh Prabhu. Thank you, Hare Prabhuji. Krishna, Hare Krishna.